सावंतवाडी शहरातील वीज वाहिन्या अंडरग्राऊंड होणे गरजेचे आहे, परंतु त्याला नगराध्यक्ष बबन साळगावकर खो घालण्याचा प्रयत्न करीत आहेत। खणलेले रस्ते पूर्ववत करण्यासाठी निधी उपलब्ध होत नसेल तर आम्ही सर्व विरोधी नगरसेवक पालकमंत्र्यांकडे निधीची मागणी करू आणि ते आम्हाला नाही म्हणणार नाहीत, असा टोला सावंतवाडी पालिकेचे विरोधी पक्षाचे गटनेते राजू बेक यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला। विरोधी नगरसेवकांनी आज सावंतवाडी येथे पत्रकार परिषद घेतली होती। यावेळी नगरसेवक सुधीर आडिवरेकर, दीपाली भालेकर, समृद्धी विरनोडकर आदी उपस्थित होते। लाईट बोर्डाकडे येईल अंडरग्राउंड केबल करण्यासाठी, ते जर काही भूमिका घेतली नाही आपण नगराध्यक्षांनी तर ते 11 कोटी परत जाणार असे अधिकारी ते कुलकर्णी साहेब इले त्यांनी परवाच बाका सांगितला। काय नगराध्यक्षांच्या ह्याच्यासाठी हट्टीपणा वेंगुर्ल्याने जशी आपल्याला परमिशन दिली किती रुपये एक ठराविक काही त्यांची रक्कम असा मीटरवर, तशी तुम्ही द्या, आम्ही काम चालू करतो। ते पैसे नाही म्हणत नाही, परंतु आमचे नगरपालिकेचे प्रमुख काय सांगतात की एवढ्यात आमचे रस्ते मग ते व्यवस्थित होणार नाही, आमका एवढी रक्कम द्या। तर ते म्हणतात 11 कोटीतले जवळजवळ 5-6 कोटी रुपये तुमका जाणार नगरपालिकेत, तर मग आम्ही काम काय करणार? मग नियोजन मधून देणार असेल तर नियोजनचे प्रमुखच पालकमंत्री आहोत, ते एका मीटिंग अर्थमंत्री आहेत ह्या राज्याचे, ते या नगरपालिकेचे माझे नगराध्यक्ष होते।